नमस्कार मित्रांनो, मी स्वप्निल जाधव, नाशिककर स्वप्निल जाधव यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण ज्यांच्या ज्यांच्याकडे फोर व्हीलर किंवा टू व्हीलर्स आहेत, म्हणजे गाड्या आहेत आणि RTOशी ज्यांचा जवळचा संबंध येत असतो दरवेळी, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. छोटासा व्हिडिओ लगेच पूर्ण होईल आणि आपल्याला अतिशय मोलाची माहितीसुद्धा मिळेल. तर मित्रांनो, लगेच सुरू करूया हा व्हिडिओ. वेलकम बॅक मित्रांनो, नाशिककर स्वप्निल जाधव यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर लाईक केलं नसेल लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला अजून तर सबस्क्राईब करा, म्हणजे रेग्युलर नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो, फोर व्हीलर टू व्हीलर यांच्यासाठी सरकारने एक नवीन PUCचा नियम आणला आहे. PUC म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोल, शॉर्टमध्ये PUC. तर मित्रांनो, PUC हे प्रत्येक वाहनाला मॅन्डेटरी आहे, आधीच सक्तीचं आहे. त्यामुळे प्रदूषणाची जी मात्रा आहे वाहनाद्वारे होणाऱ्या, ती कंट्रोलमध्ये राहते. परंतु मित्रांनो, आपल्यासारख्यांना निष्काळजीपणाची सवय असते. हा भारत देश आहे, मोठा देश आहे आणि यामध्ये नियम बनवून ते पाळण्यापेक्षा ते तोडणं जास्त जास्त मोठं कार्य समजलं जातं, समाज कार्य समजलं जातं. त्यामुळे आपण नियम तोडतच असतो. त्यामुळे अनेक जण जेवढं तत्परता वाहन नवीन वाहन घेताना दाखवतात, तेवढी तत्परता PUC किंवा इन्शुरन्स काढताना दाखवत नाहीत. तर मित्रांनो, सरकारने आता ही गोष्ट जाणली आहे, उशिरा होईना पण जाणलेली आहे. आणि आता PUCचे नियम, नवीन नियम घेतलेले आहेत, ते आपल्याला 1 डिसेंबरपासून आता लागू होणार आहे 2021 डिसेंबरच्या. तर नियम असे आहेत की जर तुम्ही तुमच्या व्हेकलचं PUC काढलं नाही तर तुम्हाला सक्तीने 3 महिने अंदर की बात, मतलब आत जावं लागेल खडी फोडायला. तर हे आणि तेवढंच नाही तर तुम्हाला 10,000 रुपये मोठा दंड बसणार आहे आणि तुमच्या खिशाला चाट पडणार. त्याचप्रमाणे तेवढंच नाही तर सरकारने 3 महिन्यासाठी तुमचं लायसन्सही रद्द करणार आहे. एका 5-50 रुपयाच्या PUCसाठी तुम्हाला 10,000 दंड बसू शकतो. तुम्ही समाजामध्ये इज्जत घालवून घ्याल स्वतःची आणि 3 महिने कारावासही भोगाल. त्याचप्रमाणे लायसन्सही 3 महिन्यासाठी सस्पेंड होईल. एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर छोटीशी गोष्ट न केल्यामुळे होऊ शकते. त्यामुळे PUC काढा आणि पर्यावरणाला पूरक असं आपण जबाबदार नागरिक आहोत भारताचे, हे साबित करा. आणि त्यामुळे मित्रांनो छोटीशी गोष्ट आहे, जर तुम्ही केली तर चांगलीच गोष्ट आहे. लवकरच आपण जर आपल्या वाहनाचं PUC काढलेलं नसेल तर जा लवकर काढा, मलाही जायचं आहे PUC काढायला. तर तो विषय वेगळा. विषय हा आहे की PUC काढणं आणि ते कसं काढणार हे पण महत्त्वाचं आहे. अनेक फेक PUC केंद्र आहेत, मोबाईल व्हॅन्स असतात, तिथे PUC मिळतात. ह्या अशा लोकांकडे PUC काढू नका. PUC केंद्र, अधिकृत PUC केंद्र आहे की नाही हे आधी समजून घ्या, नंतरच त्याच्याकडून PUC काढा. कारण आता डायरेक्ट सेंट्रल तुमचा रेकॉर्ड जो असेल वाहनाच्या PUCचं, काय इमिशन होतं तुमचं, किती प्रदूषण करतं तुमचं वाहन, त्याचं सेंट्रल एका ठिकाणी डेटा आता बनवला जाणार आहे संपूर्ण भारतातल्या व्हेकल्सचा. आणि त्यामुळे मॉनिटर केलं जाणार आहे जे व्हेकल आहे ते अति प्रमाणामध्ये जर प्रदूषण करत असेल तर तुम्हाला PUCसुद्धा भेटणार नाही, तुम्हाला व्हेकलच नवीन घ्यावं लागेल. तर या सर्व गोष्टीसुद्धा तुमच्या सोबत होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, मी सांगतो आहे की PUC हे प्रत्येक वाहनाला आता अतिशय सक्तीचं झालेलं आहे, दंडसुद्धा असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची वाहनाची PUC काढून घ्या. इन्शुरन्स नसेल काढला तोही काढून घ्या, नाहीतर तुमचं लायसन्स हे रद्द होऊ शकतं आणि तुमच्यावर खिशाला अतिशय मोठा भुर्दंड पोहोचू शकतो. कारण आता जे रस्ते आणि वाहतूक मंत्री आहेत नितीन गडकरी साहेब, मी अतिशय कडक नियम आणि रस्ते सुधारणा, ॲक्सिडेंट कमी करणं या गोष्टींमध्ये लक्ष घातलेलं आहे. तसं भारताच्या रस्त्यांची परिस्थिती पाहायला गेलं तर अजूनही खराबच आहे. पावसाळ्यात कॉन्ट्रॅक्टरने किती चांगलं काम केलं आहे ते उघड होतंच. तर रस्त्याची कंडिशनही RTOच्या नियमांप्रमाणे चांगली असावी असं आम्ही आशा करतो. आणि या व्हिडिओला जर लाईक केलं असेल लाईक करा, सबस्क्राईब केलं असेल आमच्या व्हिडिओला अजून तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन मिळत राहील. आणि असे आमचे व्हिडिओ पाहत राहा, कारण आम्ही अशी माहिती नेहमी देत असतो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा आम्हाला. मी स्वप्निल जाधव, आपला निरोप घेतो, भेटू लवकरच.
नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.